नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आणि आज मित्रांनो रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा। आणि आपला दरवर्षीचा जो सण असतो नारळी पौर्णिमेचा, मालवण किल्ल्यावर धक्क्यावर, मालवणच्या धक्क्यावर आता नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम चालू आहे। आणि आजूबाजूला सगळे लोक नारळ लढवत आहेत आणि ते समुद्राला अर्पण केला जातो नारळ। तर आता आपण इथे बघणार आहोत नारळ कसे लढवतात, समुद्राला कसे अर्पण करतात। इथे आजूबाजूला पूर्ण लोक आहेत, मी तुम्हाला दाखवतो लुक कसा आहे तो। माझ्यासोबत गुरु काका इलो, बाबू इलो, भाई काका इलो आणि दैव इलो। तर आम्ही राशीतले नारळ बघतो काही लढवतात काय। राशीतले नारळ लढवतात म्हणजे विषय काय असतं, सगळे नारळ ओतले जातात खाली आणि त्यातून आपण सिलेक्ट करून ते लढवायचे। ज्याचं नारळ आपण फोडू तो नारळ आपलं झालो, असं विषय असतं। ही सगळीकडे चालू आहे। तर हे राशीतले नारळ असतात खाली टाकलेले, यामध्ये लोक सिलेक्ट करतात नारळ कुठले कुठले आपल्या हवे ते, त्यानंतर ते लढवले जातात। आवाज हा बाबू आणि भाई काका इलेलो समोर आपल्याला दिसतात। सगळीकडे मस्त गर्दी आहे, सगळे इकडे पर्यटक पण आहेत। आणि त्याच्यानंतर खायला नारळ मास्क काढ दिसाले तरी घाला तर कोणावर तरी। या साईडचा जो नारळ आहे 10 नारळ खाल्यानंच। आता बघूया कोणचं फोडता तो नारळ। कधी इला तू 10 नारळ खाल्लं, तो 11 हो। कोण कोण इलास, कोण तो? हां मामाचं जी, ओके ओके। काय रे उडव आमचो काका गुरु काका। अरे वाह कडक, गुरु काका एक नारळ खाला ना आमच्या। घे दुसरं।
एका नारळाने एकच नारळ खाल्ला गुरु काकाच्या. समोर आपल्याक दिसतात पोलीस पण इले आहेत आणि सगळ्यांका घालवतात कारण गर्दी भरपूर झाली आहे इकडे. जागोजागी सगळीकडे नारळ लढवतात आणि आम्ही तुमका धक्क्यावरचं दाखवतो, धक्क्यावरचा नजारा दाखवतो. तर हा आपलो मालवणचा धक्को हा. आपल्याक ज्यावेळी मालवण किल्ल्यावर जायचं असता सिंधुदुर्ग किल्ल्यावर तेव्हा धक्क्यावरूनच बोटी जातात. तर पहिला इकडे यावचं लागतं, त्याच्यानंतरच आपण पुढे जाऊ शकतो. तर तो नवीन बांधलेली जेटी तिकडे हा, ती जी दिसता साईडला ती नवीन बांधलेली जेटी आणि ही जुनी जेटी हा. खालच्या बाजूक पोलीस पण असत आणि आता बोटी ढकललेल्या आहेत खाली. तर आपण नवीन जेटीवर पण जाऊया आणि बघूया कसं काय करतात का. ही जुनी जेटी आहे आपली. हे खाली जे लोक दिसतात ते नारळ गोळा करतात, वरून नारळ टाकतात, सगळे समुद्रात अर्पण करतात आणि खाली जे आहेत ते नारळ गोळा करतात घराकडे नेऊसाठी. खालच्या साईडीक आपल्या घोडी पण दिसतात, आता वरून कोणीतरी नारळ टाकले ना. खूप मजा येत असतली यांका नारळ गोळा करून. समोर आपल्याक दिसता बाबलो दादा आपलो. कधी इल्ला नारळ डाव गेला हा, नारळ टाकलं हा नक्की. ओळखलं मला तू नाही ओळखलं. गेलो घरात ना आम्ही वेगळं येलो. हे काय गुरु काका आणि येलो. गुरु काका मी मित्र गणेश नाही हो का, गणेश घराकडे. मालवणची नारळी पौर्णिमा असा मालवणचे व्यापारी एका देवळात जमा होतो मारुती मंदिरात. तिकडून ते वाजत गाजत पोलीसच्या संरक्षणार्थ ते येतात आणि बरोबर 4 वाजता नारळ किल्ल्यावरचं पडलं की हे नारळ टाकतात. ओके. कार्यक्रम असतात म्हणजे तो एक नारळ पडल्याच्या नंतर बाकीचे नारळ टाकतात. मग सुरुवात ते 6-7 वाजेपर्यंत नारळ टाकतात. ओके. मग ही आता जी गर्दी नारळ वगैरे लढवते. ओके. ती किती वाजेपर्यंत असतात रात्री? काय नाही, नारळ संपेपर्यंत. शेवटचा नारळ करून राहायचं त्याला अवलंबून असतो. ओके ओके. अलिबागवरून पण नारळ इथे आलेले आहेत. आणि आता बोटी म्हणजे आता झाल्यानंतर नारळी पौर्णिमा झाल्यानंतर बोटी माशाच्या बोटी वगैरे आता उतरतले ना, चालू झालेत. पण आता हा खरा मुहूर्त आजचा आहे. आजचा म्हणजे नारळी पौर्णिमा झाल्यानंतर मासेमारी सुरुवात होतो. ओके ओके. धन्यवाद. एक नंबर. मित्रांनो, हे जे तुमका बोटी दिसतात ना,
हे बोटी तिकडे लावलेले होते पार्किंगला. जेव्हा पाऊस चालू होता ना तेव्हा हे बोटी वर काढून ठेवतात. तेव्हा पावसात टाकत नाही ते पाण्यामध्ये बोटी ढकलत नाही. मासेमारीचं तेव्हा बंद असतं म्हणून. आणि नारळी पौर्णिमा झाल्या, नारळ पडल्याच्या नंतर मग हे बोटी बाहेर काढल्या जातात मासेमारी करूसाठी. तर आज नारळी पौर्णिमा, मासे तिकडे नारळ पडलो आणि इकडे ह्यांनी बोटी हे पाण्यात घालून घेतल्यानी. तर अजूनही तिकडे बरेचसे बोटी आहेत जे ढकलूचे जे कामगार आहेत त्यांचे ते तिथेच बसलेले आहेत. म्हणजे प्रत्येकजण ढकलूकच बसलेले आहेत तिकडे. तर हे 2 बोटी आता ढकलूसाठी JCB इलेलो आहे आणि JCBच्या सहाय्याने तिथपासून ते इथपर्यंत आता ह्यांनी बोटी आणून ठेवलेले आहेत. हे आता उद्या सकाळपासून मासेमारी चालू करतील आहेत. ही एक बोट आपल्या पाण्यात दिसतात ती, आणि त्याच्या पुढची जी बोट आहे ती. आता आपण बघूया ते कशा प्रकारे ढकलतात ते. धक्को तिकडे समोर आणि आम्ही आता असे फिरत फिरत वाळूवरनं गाडी घेऊन इकडे गाडी लावलो, पार्किंग केलं. आणि ह्यो समोर दिसता आपल्याक ना, ह्यो पदमगड ह्यो सिंधुदुर्ग किल्लो आणि ह्यो पदमगड. हे जवळजवळच आहेत. कॅमेऱ्यामध्ये थोडेसे लांब दिसतले पण जवळजवळच आहेत एकदम. आणि त्या पदमगडवर आम्ही इलो. मी ह्या अगोदर पण कधी पदमगडवर इलेलं नाही. सिंधुदुर्ग किल्ल्यावर बऱ्याच वेळा गेलं आहे, पण पदमगडवर पहिल्यांदाच येतं. त्याच्यामुळे आता तिकडे जाऊन बघूया आपण पदमगड कसं होतो. मित्रांनो, ह्यो जो आपला किल्लो आहे ना, या किल्ल्यावर पण घरं आहेत. त्याच्यामुळे हे जे वायरी आहेत ना, ही लाईट जी आहे ती किल्ल्यापर्यंत गेलेली आहे आणि त्याची वायर ही ताणलेली आहे ना जवळजवळ त्या मंदिरापासून, म्हणजे त्या समुद्राच्या किनाऱ्यावरसून ती खूप लांबपर्यंत इथपर्यंत ही ह्यो दुसरं पोल आहे. आणि मध्ये ही पूर्ण लाईनच आहे, खूप लांबपर्यंत लाईन आहे. आणि इथून नंतर मग जवळजवळ पोल टाकलेले आहेत आणि किल्ल्याच्या आतमध्ये वीज गेलेली आहे. समोर दिसता तो आपला किल्लो, तो समोरचा आपल्या दिसता तो पदमगड. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमधनं नजारा कसं आहे पदमगडचं. ह्या महापुरुष आदरस्थानचा दांडी पदमगड. ओके ओके. जे आत्ता ज्या वादळात पाणी इलेलं तर इथपर्यंत नाही येऊ. पाणी नाही, खडका असल्यामुळे आत पाणी येण्याचा संभव नाही.
इकडे तसा दिसत पण नाही की कुठे पाणी इलेला वगैरे, कारण मस्त इकडे पूर्ण ही खडका वगैरे जी लावलेली आहेत ना, उंच खडका लावलेली आहे ती सगळी. ह्या देवस्थान आपला समोर, आणि इकडे बसासाठी बाकडी वगैरे ही ठेवलेली आहेत. बाजूबाजूक माड पण हे दिसतात ते आपल्या. बदामाची झाडं. आणि इकडनं वरती जाऊ पण वाटा, तर आपण वरती जाऊन पण आजूबाजूचा नजारा बघूया कसं वाटतं आता. हो ही जी आपल्या आता ही जी साईड ना ही खडका वगैरे आहेत ना, ह्यांच्या आता वरती येलो आपण. आणि काय म्हणत होता तू? तो दांडेश्वर मंदिर नंतर दांडेश्वर पुढे समोर दिसतात आपले. हा एरिया तो राजकोट. हे समोर राजकोट. हां हां. नंतर हा किल्ला आहे, मालवण किल्ला. मालवण किल्ला. मार सगळे दिसते किल्ल्यावर मार. त्याच्यानंतर हा सगळा स्पॉट आहे तो देवबाग तारकर्ली. इकडे हे राहिलो देवबाग तारकर्ली. देवबाग तारकर्ली संपूर्ण रांगेत लागून दिल्या. शिरोडा वेंगुर्ला समोर पुढे तिकडे लाईट हाऊस दिसत नाहीये. हां हां. लाईट हाऊस दाखवलं. हा हे बघा, हे समोर आहे ते लाईट हाऊस. हे बघा, हे दोन दिसत हां आहेत समोर दिसतात ते तिकडे. हे लाईट हाऊस. हे देवबागसून एकदम जवळ दिसतं. हां हां. मालवणसून जरा लांब. पण हे लाईट हाऊस ते खै येतात, ते वेंगुर्ल्यामध्ये येतात की आपल्या? मध्ये म्हणजे वेंगुर्ला लागतं, देवबाग लागतं, आणि म्हणजे त्या दोघांच्या मध्ये मध्ये पण जास्त करून वेंगुर्ल्यावाल्यांका जवळ आहे. ओके. देवबागवाल्यांना जरा लांब आहे. मित्रांनो, आम्ही मगाशी होतो ना ते पदमगडावर, तो समोर पदमगडा, समोर इकडे सिंधुदुर्ग किल्ला, आणि हय ना दांडीवर रापण लागलेली. ती रापण वाढल्यानी या तिने पूर्ण वडून झाली, आणि त्याच्यात जे मासे गावलेले आहेत ते हे बघा इकडे आहेत समोर. तर बघूया आपण कुठले कुठले मासे गावले आहेत त्यांना. ते हे रापणीत गावलेले मासे आहेत सगळे. बाबू दुर्गा, किती नारळ लढवलं? 20-25 नारळ लढवले. किती नारळात काढलं? 8 नारळावर. 8 नारळात 20-25 नारळ दिले. आणि ते काय केलं मग? त्याचा ते दिलं. आता काय करतलं काय त्याचा नारळाचा? आता तुमका असं वाटून टाकतले सगळ्यांका इलाज त्यांका. आणि किती फोडलं ते आधी आमका सांग. म्हणजे एक 25 नारळ बाबा तुझे म्हणजे किती गेले? 8 नारळ गेले. 8 आणि 8 किती गेले? 25 नारळ दिले. 20-25 गेले. आता जरा नाश्ता करतो आम्ही. आपलं फेवरेट आहे वडापाव सगळीकडे. माका वडूच नुसतो ती आवश्यक. तर मित्रांनो, आम्ही चहा नाश्ता केलं मालवणमध्ये, आणि तोपर्यंत आमका वेळ झालो. जरा तिकडे काळोख पडलो, आणि आत्ता आम्ही स्टुडिओच्या तिकडे येईल. पण स्टुडिओची चावी आहे ती बाबूच्या खिशात राहिली, आणि मी शुभमच्या दुकानात आहे. शुभम आहे इकडे, आणि शुभमचं हे नवीन झालेलं दुकान आहे नाक्यावरती. पहिला खाली होतं दत्त मंदिरच्या बाजूक, आता वरती इला दुकान.
तर फक्त तुमका एवढंच सांगतोय मी की तुमका कशी वाटली व्हिडिओ. नारळी पौर्णिमा आमच्या मालवणमध्ये कशी साजरी केली जाते हे मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षी ती होता, पण दरवर्षी आता 2 वर्ष असं झालं की कोरोनामुळे गर्दी खूप हटली आहे गर्दी, नाहीतर भरपूर जत्रा भरायची. पण नारळी पौर्णिमेची व्हिडिओ कशी झाली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. फक्त व्हिडिओ बघून सोडून देऊ नका लाईक करून. सबस्क्राईबचं बटन पण खाली आता फुकटच दाबूचा तुमका फक्त, तर आपण दाबा एकदा. व्हिडिओ कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.